नमस्कार, मी प्रसाद देवस्थळी आणि सुवर्ण सूर्य फाउंडेशन या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेली 3-4 वर्ष आपण क्रीडा, विज्ञान, शेती, आरोग्य, शिक्षण या सर्व आयामांवरती काम करतोय. आणि यामध्ये काम करत असताना एक प्रकर्षाने लक्षात आलं की विविध उपक्रम आपण इथे राबवले आणि कोकणाबाहेरची लोक जर जास्तीत जास्त कोकणामध्ये आली तर आर्थिक वृद्धी जास्त प्रमाणात होऊ शकते, एक इकोसिस्टीम तयार होऊ शकते. आणि मागच्या 3 वर्षापासून सायक्लोथॉनच्या माध्यमातून आपण हे अचीव्ह केलं. रत्नागिरीच्या विविध ठिकाणी आपण सायक्लिस्टना घेऊन गेलो आणि ती जी लोकेशन्स आहेत ती डेस्टिनेशन कशी होऊ शकतील यासाठी आपण प्रयत्न केला. त्याचाच पुढचं पाऊल म्हणजे 7 जानेवारी 2024 आपण कोकण कोस्टल मॅरेथॉन डिक्लेअर केलेली आहे. आता याच्यामध्ये वैविध्यपूर्ण असं आहे की आपलं एम आहे की भारतातल्या टॉप 10 मॅरेथॉन मधली ही मॅरेथॉन व्हावी आणि यासाठी आपल्या बरोबर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन आहे. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे तर ह्यासाठी आपण वेगवेगळ्या मॅरेथॉनला जाऊन भेटी दिल्या. सातारा हिल मॅरेथॉन असेल, टाटा मुंबई मॅरेथॉन असेल, तर या सर्वांचं नियोजन 7 ते 8 महिने आधी होतं आणि ते सर्व धावपटूंपर्यंत पोहोचतात, त्यांचं रिझर्वेशन बुक होतं, त्याप्रमाणे त्यांची राहण्याची व्यवस्था होते. या सर्व गोष्टी मॅरेथॉनचा एक आयोजक म्हणून सातारा हिल मॅरेथॉन असेल, टाटा मुंबई मॅरेथॉन असेल किंवा प्रकर्षाने ज्या मोठ्या मॅरेथॉन आहेत तिथे केलं जातं. आजपर्यंत रत्नागिरीमध्ये एवढ्या आधीपासून नियोजन होत असलेली ॲथलेटिक्स असोसिएशनच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्याने होणारी ही पहिली मॅरेथॉन आहे. त्याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून आपण मुंबई असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, अगदी अहमदनगर, आपल्याकडे हैदराबादमधून रजिस्ट्रेशन झालेली आहे, गोवा असेल, बेळगाव असेल, या सर्व ठिकाणाहून धावपटूंना बोलावतोय. आणि हे धावपटू इथे आल्यानंतर एक 21 किलोमीटरचा आपण जो रूट घेतलाय हा मारुती मंदिरपासून सुरू होतोय. मारुती मंदिर, नाचणे, त्याच्यानंतर चिंचकरी, वेसुर्ले, कोळंबे, फणसो हे 8 ते 9 गावं आहेत या पट्ट्यातली ती कव्हर करतोय 21 किलोमीटरमध्ये. अतिशय सौंदर्यपूर्ण असा हा रूट आहे आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला असा हा रूट आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला इथे धावायला आवडेल. त्याचबरोबरीने आपलं मुख्य ध्येय असं आहे की जसे बाहेरून 1000-1500 लोक इथे येणं अपेक्षित आहे तसं रत्नागिरीतल्याही 1000-1500 लोकांनी त्या दिवशी धावणं अपेक्षित आहे. आणि त्यासाठी आपण ऑक्टोबर महिन्याच्या 1 रविवारपासून एक ट्रेनिंग प्रोग्राम निःशुल्क रत्नागिरीतल्या लोकांसाठी आयोजित करतोय की जेणेकरून त्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सहभागी व्हा आणि मॅरेथॉनमध्ये रजिस्टर करा. मॅरेथॉन रजिस्ट्रेशन चार्जेसमध्येच संपूर्ण ट्रेनिंग प्रोग्राम आहे आणि त्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये लोकांना कॉन्फिडन्स मिळेल की 3 महिने प्रॅक्टिस करून 7 जानेवारी 2024 मी 5 किलोमीटर, 10 किलोमीटर किंवा 21 किलोमीटर धावू शकेन. 7 जानेवारी 2024 आपल्या सर्वांना आपल्या रत्नागिरीला धावनगरी करायचं आहे, त्यामुळे 7 जानेवारी धावनगरी रत्नागिरी अशी ह्या कोकण कोस्टल मॅरेथॉनची थीम आहे. तर आपण सर्वांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हा यासाठी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.